मंडळी आज आईच्या हातात काय असत बघा. ओले काजू गर सध्या कोकणात सगळ्यात महाग वस्तू. मार्केटमध्ये मंडळी करेक्ट 100 गर 400 रुपयांका मिळतात. सगळ्यात पहिले तर आईन गरम पाण्यात ना गर काढून घेऊया म्हणून सांगितले, आणि कारण डिंका असतो तो पूर्णपणे मग नाही होता. गरम पाण्यात गर काढून घेतल्यानंतर आई हॉलमध्ये येईल, आणि आता गर असं ते सोलून घ्यायचे असतात, आणि गर सोलताना गर गायब होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे सिक्युरिटीसाठी शिरोक बसवल्या. मस्त गर जसे सोलून झाले, आता आपण फोडणी द्यायची असं त्यासाठी मस्त आतमध्ये तेलात टाकले, आणि आईन खडे मसाले, त्यानंतर कांदो टोमॅटोची एकदम जबरदस्त फोडणी दिल्या. त्यानंतर आपण आतमध्ये ॲड करूचो आपलो मालवणी स्पेशल भाजको मसालो. दुसरं कोणताही मसाला टाकूची गरज नाही. त्यानंतर वर्ण चवीनुसार मीठ टाकायचा, आणि गर मसाल्यात मस्त पैकी परतून घ्यायची. आणि मंडे आता आपण गरम पाणी टाकायचं आणि एक मस्त वाफ काढून घ्यायची. वाफ काढतो तोपर्यंत तुमका कोकण वधूवर ॲपबद्दल सांगते. मंडळी, कोकण वधूवर या एक ट्रस्टेड मॅट्रिमोनी ॲप असा, कारण याच्यावरती हजारो प्रोफाईल गव्हर्नमेंट आयडीने व्हेरीफाईड असतात, आणि यांच्या चॅटिंगच्या ऑप्शनमुळे आता तुम्ही ॲपमध्ये मनमोकळे बोलू सुद्धा शकताय. आणि तुम्ही जर यांचं कोकण यो कुपन कोड यूज केला तर तुमका 200 रुपयांपर्यंत डिस्काउंट सुद्धा असा. थोड्याच वेळात मंडळी मस्त वाफ काढून घेतलं. त्यानंतर मंडळी आपण आता आतमध्ये ॲड करतलो वाटण, कारण आमका मालवणी लोकांका वाटण नाही तर मजा अजिबात येऊची नाही. मंडळी आपली डिश तर रेडी झालेली. वर्ण मस्त कोथिंबीर टाकल्या, आणि याच्यासोबत काय होया तर आई आमच्यासाठी मस्त घावणे काढते म्हणून सांगल्यान गरमागरम. मस्त घावणे वगैरे काढले, आणि त्यानंतर आपली प्लेट सुद्धा मस्त रेडी झालेली. तर मंडळी आता आपण टेस्ट करून बघूया, आणि टेस्ट झालेली अप्रतिम. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा. आणि हा, तुम्ही सुद्धा जर लग्नासाठी इच्छुक असाल तर काळजी करूची गरजच नाही, कारण याच कंपनीचे इतर समाजाचे देखील मॅट्रिमोनी ॲप असतात, ज्या ठिकाणी तुम्ही मनपसंत स्थळे पाहू शकताय.